बहुत खुशी है आज। मैं ये मानता हूं कि ये सौभाग्यशाली दिन है कि जो राष्ट्रीय सरपंच संसद, और जिसमें अभी अभी हमारे बड़े दृष्टा मिनिस्टर नितिन गडकरी साहब ने जो कहा, जो भावना व्यक्त की, स्पेशली जिसमें उन्होंने संत ज्ञानेश्वर तुकाराम महाराज का जिक्र किया, मैं इस पे ज्यादा नहीं बोलूंगा, लेकिन मुझे याद आती है कि मैं अयोध्या के श्री राम मंदिर के बारे में कुछ सोच लेकर मैं सेल्फ, डॉक्टर विजय भटकर, संजय उपाध्याय एंड एस एन पठान, वी हैड बीन टू नागपुर गए थे हम। जब नितिन गडकरी साहब के घर में कुछ चर्चा हुई थी, चिंतन हुआ था, और उस मर्यादा पुरुषोत्तम श्री राम का जो मंदिर बनने जा रहा है अयोध्या में, 2.7 एकड़ पे नहीं, 70 एकड़ में, उसमें छोटा सा योगदान की बात हुई थी गडकरी साहब के घर में। मुझे याद है अभी कि उसके बाद में हम ऑनरेबल मोहन भागवत जी से मिले। बहुत लंबी कहानी है, लेकिन आज हमें बहुत खुशी है कि जिसका जिक्र हुआ उसको आलंदी यानी संत ज्ञानेश्वर की भूमि, देहू तुकाराम महाराज की भूमि, अयोध्या का एक नाता बन गया। यह भारतीय संस्कृति का सबसे सुंदर दर्शन है। आज सरपंच संसद में जो नितिन गडकरी साहब ने कहा और जिसका जिक्र किया, मैं ज्यादा लंबा नहीं बोलूंगा बिकॉज टाइम का शॉर्टेज है, पर गडकरी साहब आपके सामने मैं एक किताब दिखा रहा जिसका नाम है द 9 यूनिवर्सल सीक्रेट्स और द प्रिंसिपल्स ऑफ ह्यूमन लाइफ एंड ऑफ द यूनिवर्स एनशिएटेड बाय फिलोसोफर संत श्री ज्ञानेश्वर। ये 730 साल के पहले की बात है, 720 ईयर्स बैक। ए बॉय ऑफ 16 ईयर्स एज स्पीकिंग द ट्रुथ, द यूनिवर्सल ट्रुथ, द यूनिवर्सल प्रगट गुह्य बोले, ऐसा विषय है। मला खूप आनंद आहे, समाधान आहे की तुम्ही एवढ्या तुमच्या बोलण्यामध्ये, भाषणामध्ये भारतीय संस्कृतीचं आणि विशेष करून सरपंचाच्या माध्यमातून जो खेड्याचा देश आहे भारत आणि त्यांच्या समोर हा विषय मांडला, त्याला फार मोठा अर्थ आहे असं मी समजतो। ज्या डोमचं थोडंसं चित्रण आपल्या समोर पाहिलं, जरूर बघावं आपण कधीतरी, हे संत ज्ञानेश्वर तुकारामाच्या नावाने उभारलं गेलं। संत ज्ञानेश्वर टू अल्बर्ट आइन्स्टाईन असा तो मोठा प्रवास आहे। विज्ञान आणि अध्यात्माचा संबंध हा विवेकानंदाचा विषय, त्याला नकळत स्पर्श झाला आणि आमच्या सर्व सरपंचांना, पूर्ण भारतातल्या जे आता याच्यामध्ये सहभागी आहे, ते वेबच्या माध्यमातून आहे, याचं चिंतन तेव्हा घडलं। आणि तुम्हाला सांगायला मला खूप आनंद वाटतो की हे 730 वर्षानंतर, मला माहिती नाही हे आम्ही केलं असं मी मानत नाही, हे झालं, अवतरित झालं, आणि विजय भटकर असतील, मशाळकर असतील, असे शास्त्रज्ञाने आपण सर्वांनी मिळून एक नवीन दर्शन भारतीय संस्कृतीचं, आणि ज्या भारतीय संस्कृतीचा मुख्य भाग आहे सरपंच, निर्मल भारत अशी कल्पना आहे, आत्मनिर्भर भारत अशी कल्पना आहे, आयुष्मान भारत असंही बोललो जातं। आता मोदी साहेब याच्याबद्दल सारखं चिंतन मांडतात, मला असं वाटतं की याची जाणीव जेव्हा सरपंचांना होईल आणि भारतातली ही सर्व जेवढी 7 लाख खेडी असतील, या खेड्यातल्या लोकांना जर तुम्ही आत्मविश्वास दिला, त्यांना खऱ्या अर्थाने मार्ग दाखवला, विश्वास, मी गडकरी साहेब तुम्हाला एक विनंती करणार आहे, मला कधीतरी असा विचार येतो की भारतीय संस्कृती परंपरा आणि तत्वज्ञान म्हणजे काय। एकम सत विप्रा बहुधा वदंती असं म्हणतात, वसुधैव कुटुंबक हा दुसरा शब्द वापरला जातो, पण ज्ञानेश्वरांनी आणि तुकारामांनी 700 वर्षापूर्वी, ज्ञानेश्वरांनी विशेष करून ज्या पद्धतीने जगासमोर हे विचार मांडला, अगदी ओम इक्वल टू ई इक्वल टू एमसी स्क्वेअर सारखं इक्वेशन जगाला दिलं, आणि संत ज्ञानेश्वर टू अल्बर्ट आइन्स्टाईन हा प्रवास घेऊन हे कार्य चालू आहे। मला खूप समाधान आहे की तुम्ही याचं स्मरण करून दिलं, आम्हाला आमच्या कर्तव्याची जाणीव करून दिली। राहुलला प्रणाम नका म्हणू बरं का गडकरी साहेब, त्याला आशीर्वाद द्या, राहुलला हे जे कार्य करत आहेत पुढची पिढी, त्यांना आपला आशीर्वाद असावा, तुमचं मार्गदर्शन असावं। तुम्ही खरं म्हणजे रोड्स आणि हायवेज, मी तर असं म्हणेन की सुपर हायवेज, खरं पाहिलं तर तुम्ही मानवतेचा सुपर हायवेज आहे भारताचा, विश्वगुरु बनण्याचं जे स्वप्न आहे याच्याकरता तुम्ही मार्ग दाखवणं, आणि ते तुमचं जीवन आहे। मी तुमच्या घरी आलो होतो, तुमच्या पूजा रूम मध्ये बसलो होतो, मला अजून आठवतं भटकळ सर आम्ही होतो,
आणि तुम्ही काही शब्द बोलला होता त्याची सत्यता काय, याच्यामध्ये आमचं योगदान झालं की ही 70 एकर जमीन आली कुठून, हे भानगड काय, हे कसं झालं, मीडिया कमिटी मीडिएशन आलं वगैरे सगळं गोष्टी आहेत, पण तुम्ही ते बोलला होता तेव्हा मला आठवण झाली. आता बरेच दिवसांनी आपण भेटतो, मला आनंद असा की सरपंचाच्या समोर हा विचार तुम्ही बोलावा, हे खरं भारतीय संस्कृतीचं दर्शन आता संपूर्ण जगभर पोहोचण्याची वेळ आलेली आहे. आणि किंबहुना हे जे काही कार्य घडलेलं आहे, आपले नायडू सर आले होते, स्वतः म्हैसाळकर होते, भटकर होते, हे जगातला चमत्कार झाला, पण तो आपण नाही केला, हा माऊलीचा प्रसाद आहे, माऊलीचा प्रसाद आहे. आणि भारतीय संस्कृतीचं वेगळं दर्शन जगासमोर मांडण्याची वेळ आली आहे. आणि ती मला असं वाटतं की आमचे जे सरपंच आहेत सर्व, ज्यांना तुम्ही मार्गदर्शन दिलं, त्यांच्या हातून हे निश्चित घडेल. निर्मल ग्राम योजना असो, आत्मनिर्भर भारत असो, आत्मनिर्भर ग्राम योजना असो, मला असं वाटतं की खूप सुंदर आपला विचार, आपली भावना महत्वाची आहे. द प्युरिटी ऑफ युअर माइंड, प्युरिटी ऑफ युअर थॉट अँड प्युरिटी इन ऍक्शन. तुमच्या जीवनामध्ये फक्त एकच विनंती करेन, आपल्याकडे दुर्दैवाने गडकरी साहेब की अकाउंटेबिलिटी नाही, जबाबदारी, रिस्पॉन्स, फिक्सिंग द रिस्पॉन्सिबिलिटी. बिल्डिंग बांधली 10 वर्षात कोसळली, आमदार निवास उभं राहिलं आणि 15-20 वर्षातच कोसळलं, जबाबदार कोण? रोड तुमचा केला, ब्रिटिशांनी बांधलेले रस्ते 50-50 वर्षात त्याला काय व्हायचं नाही, आपण केले रस्ते खरं म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त टिकले पाहिजे, हे तुमचं खरं कॉन्ट्रीब्युशन आहे. तुमचं जे कार्य आहे त्याची क्वालिटी आणि त्याचं जे स्वरूप आहे त्याच्याने आत्मविश्वास वाढणार आहे, आम्हाला पक्का विश्वास बसेल. आणि याच्याकरता फिक्सिंग द रिस्पॉन्सिबिलिटी अँड मेकिंग इट अकाउंटेबल, अशा प्रकारचं काहीतरी कर आहे असेल कदाचित, पण ते असर्टिव्हली इम्प्लिमेंट झालं तर कदाचित आपण तुमचा जो मार्ग आहे, तुमचा जो हायवे आहे, सुपर हायवे जो आहे, हा भारतीय संस्कृतीचं नवं स्वरूप जगासमोर मांडण्यासाठी निश्चितपणे फायद्याचा ठरेल अशी मी अपेक्षा करतो. तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो, कारण का ऑलरेडी आता बराच उशीर झाला असल्यामुळं, पण तुमचे विचार ऐकून मला खूप आनंद आहे. राहुलच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं, सर्वपंच संसदेच्या वतीनं मी तुम्हाला मनापासून अभिवादन करतो, प्रणाम करतो, नमस्कार.